नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। आता पाहूया सविस्तर बातम्या। प्रत्येक पनीर सारखं नसतं। शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा। गोखोड मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे, त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते। काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते। म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा। शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद। आजच घरी आणा गोखोड मलाई पनीर। पुढील दिवस तळकोकणात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे। यात समुद्रात ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारे वाहत असल्यानं किनारपट्टीवरील नागरिकांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला होता। तसेच बऱ्या विश्रांतीनंतर मुबलक प्रमाणात पाऊस झाल्यानं शेतीच्या कामांनाही वेग आलेला पाहायला मिळतोय। वेंगुर्ला नवाबाग समुद्र किनाऱ्यावरून याचा आढावा घेतलाय वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी। सध्या कोकणामध्ये गेल्या काही दिवसांचा विचार केला तर मुबलक प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे। त्याच्यामुळे जर आपण बघितलं तर शेतीच्या कामांना वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतोय। एकंदरीत जर किनारपट्टीवरील वातावरण जर आपण या पावसात बघितलं तर हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे। त्यामुळे किनारपट्टीवरील नागरिकांना सतर्कतेचा इशारासुद्धा देण्यात आलेला आहे। काल या ठिकाणी पावसाने जोरदार सुरुवात केलेली होती, त्यामुळे आपण माझ्या मागे बघू शकतात या ठिकाणी समुद्राला सुद्धा उधाण आलेलं पाहायला मिळतं आहे। लाटांमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे, लाटांच्या उंचीमध्ये वाढ झालेली आहे। त्याचप्रमाणे बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे कोकणात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली होती। त्यामुळे समुद्र किनाऱ्यावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला होता। आणि जर बघितलं तर 30 ते 40 किलोमीटर प्रति ताशी वेगाने वारे वाहत असल्यामुळे पुढील 2 दिवससुद्धा मुसळधार पावसाची शक्यता ही हवामान विभागाने वर्तवलेली आहे। त्यामुळे जे किनारपट्टीवरील नागरिक आहेत, मच्छीमार बांधव आहेत, यांना सतर्कतेचा इशारा हा दिलेला आहे। आजचा जर विचार करता पावसाने काहीशी उसंत घेतल्यामुळे रिमझिम पाऊस आज सकाळपासून आपल्याला पाहायला मिळतोय। मात्र एकंदरीत हवामान विभागाने जो येलो अलर्ट जारी केलेला आहे त्यामुळे सतर्कतेचा इशारा हा मच्छीमार बांधव असतील आणि किनारपट्टीवरील नागरिक असतील यांना देण्यात आलेला आहे। त्याचप्रमाणे पर्यटकसुद्धा पावसाने थोडीशी विश्रांती घेतल्यामुळे किनारपट्टीवर आपल्याला पाहायला मिळत आहे। त्यामुळे पर्यटकांनी सुद्धा समुद्रामध्ये उतरू नये असा सुद्धा प्रशासनाकडून इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे। त्याचप्रमाणे एकंदरीत जर गेल्या काही दिवसांचा जर पावसाचा विचार केला तर शेतीच्या कामांना वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतोय। ठिकठिकाणी जी भात लावणी आहे त्या कामांना वेग आलेला आहे। जूनच्या अखेरीस या पावसाने सुरुवात केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण होतं की भात शेती कशा पद्धतीने या ठिकाणी पुढे करता येईल, हे चिंतेचं वातावरण शेतकऱ्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत होतं। मात्र
गेल्या काही दिवसांपासून मुबलक प्रमाणात पाऊस हा या संपूर्ण भागात झाल्यामुळे शेतीच्या कामांना वेग आलेला पाहायला मिळतोय। ठिकठिकाणी ज्या नद्या आहेत, ओढ आहेत, त्यांच्या पाण्याच्या पातळींमध्ये सुद्धा वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते। त्यामुळे शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त या ठिकाणी होत आहे आणि शेतीच्या कामांना वेग आलेला पाहायला मिळतोय। कारण पावसाने जी मागच्या जूनच्या अखेरीस सुरुवात केल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी चिंतेत होते। आंबा व काजू ज्या पिकांचं नुकसानसुद्धा झाल्यामुळे आता भातशेतीचं नुकसान होईल की काय या चिंतेत शेतकरी असताना मात्र आता समाधानकारक पाऊस या ठिकाणी पडलेला पाहायला मिळते। पुढच्या काही दिवसांमध्ये सुद्धा अशाच प्रकारे पाऊस सुरू झाला तर शेतकऱ्याची चिंता ही मिटणार आहे। भात शेतीला पोषक असा पाऊस सध्या या ठिकाणी सुरू आहे। मात्र आजचा जर विचार केला तर पावसाने काहीशी उसंत घेतल्यामुळे रिमझिम पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय। मात्र जो हवामान विभागाने जो इशारा दिलेला आहे तो या ठिकाणी नागरिकांनी पाळावा। त्याचप्रमाणे पर्यटकांनी सुद्धा समुद्राच्या पाण्यात या ठिकाणी उतरू नये। लाटांचा जोरसुद्धा कायम आहे, त्यामुळे जे वेगाने वारे तसेच पावसाची शक्यतासुद्धा हवामान विभागाने वर्तवलेली आहे। एकंदरीत जर विचार करता हवामान विभाग तसेच प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे। कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला। बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना। माझ्याकडे एक सरप्राईज आहे। स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम। तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील करूळ घाटात दरड कोसळल्यानं वाहतूक 2 तास ठप्प झाली होती। रस्त्यावर मोठ्या प्रमाणात माती आणि दगडांचा ढिगारा आला होता। जेसीबीच्या सहाय्यानं दरड हटवून एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे। वैभववाडी तालुक्यात मागील 4 दिवसांपासून पावसाचा जोर वाढलाय। या पावसाचा फटका करूळ मार्गाला बसलाय। घाटात दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास दरड कोसळली। दरडीमुळे रस्त्यावर माती आणि मोठे दगड आल्यानं तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती। 2 तास हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झाला होता। यामुळे या घाट मार्गात दोन्ही बाजूंना वाहनांच्या रांगा लागल्या होत्या। घटनेची माहिती मिळताच वैभववाडी पोलीस आणि संबंधित विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले। जेसीबीच्या सहाय्यानं दरड हटवण्यास सुरुवात करण्यात आली आहे। दरडीचा काही भाग हटवण्यात आल्यानंतर या मार्गावरून एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे। उर्वरित माती आणि दगड हटवण्याचं काम सायंकाळपर्यंत सुरू होतं। सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 99 55 66 36 55 आणि 96 19 58 12 34। कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी सभागृहात ऊर्जा विभागाच्या लक्षवेधी सूचनेद्वारे मतदारसंघासह ग्रामीण भागात जबरदस्तीनं बसवण्यात येत असलेल्या स्मार्ट मीटरच्या मुद्द्यावर जनतेच्या भावना आणि समस्या मांडल्या। स्मार्ट मीटर बद्दल मी ताई जे बोलले ते मी ऐकलं आणि तुपे साहेब जे बोलले ते पण मी ऐकलं। ग्रामीण भागामध्ये साहेब माझा मतदारसंघ हा ग्रामीण भागात येतो। अनेकांच्या मतदारसंघामध्ये हा स्मार्ट मीटरचा संघर्ष आता चालू असेल। अधिकारी कधीतरी मार खातील, आता ती परिस्थिती प्रत्येक जिल्ह्यामध्ये आलेली अध्यक्ष महोदय, मी खोटं बोलत नाहीये। ते होऊ नये म्हणून मी आपल्याला सांगतोय, अगोदरच हे सगळं थांबावं। मी काही वेगळं बोलत नाहीये। ताई आपल्याला जे अधिकारी काही सांगत असतील फक्त 4% तक्रारी आल्या वगैरे सगळं खोटं आहे। 50%च्या वर तक्रारी आहेत, पण खालचे अधिकारी का ब्रीफिंग देत नाहीत वरती मंत्रालयाला मला काही कळायला मार्ग नाही। स्मार्ट मीटर बद्दल काय होतं, कधी कधी दुरुस्तीच्या नावाखाली ही लोक जातात तिकडे दुरुस्ती करायला आणि पटकन ते स्मार्ट मीटर तिकडे लावून टाकतात। ग्राहकाची ते परवानगी घेत ना अध्यक्ष महोदय, आणि पटकन ते दुसऱ्या स्मार्ट मीटरची तिथे इम्प्लिमेंटेशन करून टाकतात। बिलामध्ये वाढ होते, हे काय मला सांगायची काही गरज नाही अध्यक्ष महोदय। ग्रामीण भागामध्ये नुसती गाडी जरी नेली ना तरी स्मार्ट मीटर बद्दल तक्रारी करणारी लोक रस्त्यावर मिळतील तुम्हाला। म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय आपल्याला सुद्धा की ताई स्मार्ट मीटर बद्दल अनेक तक्रारी ग्रामीण भागामध्ये आहेत, त्याची दुरुस्ती करण्यासाठी तिकडचे अधिकारी हे काही तिकडे उपाययोजना करू शकणार नाही, त्यांना काही सांगू शकत नाही।
ते कन्व्हिन्स करू शकत नाही की आम्हाला स्मार्ट मीटर का तुम्हाला द्यायचं आणि तुम्ही का घेतलं पाहिजे. तुम्ही म्हणतायत तक्रारी नाहीत, पण असंख्य तक्रारी आहेत. तुम्ही मला जो माझ्याच मतदारसंघात जर विचारलं, तुम्हाला शेकडो तक्रारी मी तुम्हाला आता आणून देऊ शकतो. पण माझी ताई विनंती आहे अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून, ह्या स्मार्ट मीटर बद्दल ग्रामीण भागामध्ये अतिशय असंतोष आहे. त्याच्याबद्दल त्याचा निवारा करण्यासाठी सरकार काय करणार आहे का, एवढा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, ग्राहकांना जर तक्रार असेल तर आपण ग्राहकांच्या तक्रारींसाठी कन्झ्युमर रिलेशन मॅनेजमेंट पोर्टल उपलब्ध आहे अध्यक्ष महोदय. आणि मागच्या वर्षभरामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या पॉवर फेल्युअरच्या तक्रारी ह्या पोर्टलवरती 33 लाख लोकांनी नोंदविलेल्या आहेत. त्याचबरोबर बिलिंग संबंधी तक्रारी 18,60,000च्या आसपास नोंदविलेल्या आहेत आणि इतर 1 लाख अशा 53 लाख लोकांनी तक्रारी नोंदवल्या आणि त्यांचं त्या ठिकाणी त्या तक्रारींचं निराकरण तात्काळ आपल्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि स्मार्ट मीटर च्या बद्दलच्या तक्रारी सुद्धा त्याच ठिकाणचे अधिकारी आपले चेक मीटर लावून की त्या स्थळ पाहणी करतात, मीटरची पाहणी करतात, खरंच मीटरमध्ये काही अडचण आहे का, काही तांत्रिक बिघाड त्याच्यामध्ये झालेला आहे का हे चेक करून त्या ग्राहकाचं समाधान त्या ठिकाणी करतात अध्यक्ष महोदय. त्यामुळे ह्या स्मार्ट मीटरमुळे बिल वाढून येतात हा गैरसमज आहे अध्यक्ष महोदय. नाना भाऊ, तर मंत्र्यांच्या उत्तरावरच हरकत आहे. आता आमचा 293च्या ठरावामध्ये हाच विषय आहे अध्यक्ष महाराज. पण आता मंत्र्यांनी सांगितलं म्हणून मी या ठिकाणी विचारतो आहे. अध्यक्ष महाराज, याचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे कुठल्या तरी मोठ्या कंपनीला आणि हा कॉन्ट्रॅक्टर ते मीटर लावतो अध्यक्ष महाराज. त्यांचे माणसं लावतात, ते अधिकारी सांगतात मगापासूनचं हे खोटं आहे. आणि जेव्हा आपण MSCBला तक्रार करावं, त्या अधिकाऱ्यांना तक्रार करावं, ते म्हणते की आम्ही नाही लावलेत असं ते सांगतात. एक अध्यक्ष महाराज, हे मीटर जे आहेत हे 4 पटीनं बिलं यायला लागलीत आणि 4 पटीनं बिलं आल्यामुळे लोकांचं आर्थिक नियोजन आहे ते सगळं कोलमडलं आहे अध्यक्ष महाराज. ही वस्तुस्थिती आहे. सभागृहातले सत्ता पक्षाचे आमदार असो का आम्ही असो सगळ्यांनीच, कारण याला राजकारण हा भाग होऊ शकत नाही. पण लोकांजवळून आर्थिक लूट ज्या पद्धतीने होते आहे 4 पटीनं, ही गंभीर बाब आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात सांगितलं होतं अध्यक्ष महाराज हे ऐच्छिक आहे, हे रेकॉर्डवर आहे. मग आता कंपल्सरी का केलं आपण? कोणाच्या दबावाखाली करताय आपण लोक? कोण कॉन्ट्रॅक्टर हा? कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आपण हा? त्याचं उत्तर वस्तुस्थितीला दिलं पाहिजे. सरकारी उत्तर आपण देऊ नका. वस्तुस्थिती मांडा, राज्याच्या जनतेला कळू द्या या निमित्ताने या लक्षवेधीच्या की हे महत्वपूर्ण आहे. पहिलेच महागाईचं आभाळाच्या पार झाली आणि वरून तुमच्या इलेक्ट्रिकचा शॉक, हे गंभीर बाब आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं होतं की ऐच्छिक राहणार आहे, आता ही कंपल्सरी का केली त्याही प्रश्नाचं उत्तर आपण द्यावं. आणि अध्यक्ष महाराज, अजून एक आहे की सत्ता पक्षाच्या मुंबईवरची चर्चेमध्ये परवाच्या दिवशी आम्ही सगळ्या दोन्ही भागातल्या सदस्यांनी या ठिकाणी महानगरपालिकेचे सगळे अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहावे या पद्धतीचं आणि सचिवांनी राहावं, पण त्याच्यात नाही झालं. 25-30 मिनिटं गेले. आता आमचा पण आता प्रस्ताव जो आहे तो या मुंबई महानगरपालिकेचा विषय. अधिकारी इथं राहिले पाहिजेत, त्याला आम्हाला वेळ जाता कामा नये. सगळ्यांना गावाला जायचं, आज शुक्रवार असल्यामुळे, आणि म्हणून आमच्या प्रस्तावाच्या वेळेस अधिकारी राहील. अध्यक्ष महोदय, विद्युत अधिनियम 2003 व केंद्रीय विद्युत प्राधिकरण मीटर विनिमय 2006 विनियम 4B नुसार वितरण कंपनीने बसवायचे मीटर हे स्मार्ट मीटर असावेत हे सर्व वितरण कंपन्यांना बंधनकारक केले आहे. त्यामुळे हे स्मार्ट मीटर बसवले जात आहेत अध्यक्ष महोदय. आणि आतापर्यंत आपल्या राज्यामध्ये अध्यक्ष महोदय 1,23,00,000 स्मार्ट मीटर बसवलेले आहेत. त्यापैकी तशी ऐच्छिकची काही तरतूद तशी नाही आहे अध्यक्ष महोदय. आणि लोकांची लूट होत आहे अध्यक्ष महाराज. आणि विद्युत नियामक मंडळ काही ब्रह्मदेव नाही आहे की वरतून काही असा माणूस तयार होणार आणि तसंच तो राहील. हे आपण ठरवायचं आहे. म्हणजे आपलं सरकारची जबाबदारी आहे की लोकांची लूट नाही झाली पाहिजे याची खबरदारी घेण्याची जरूरत सरकारची आहे. आणि विद्युत नियामक मंडळ म्हणजे कोण लागलं ते? आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी जे सभागृहात सांगितलं होतं की ऐच्छिक राहणार आहे, त्याचं काय तपासून बघायचं आहे. प्रीपेड मीटर
हे ऐच्छिक राहणार आहे. हे पोस्टपेड मीटर आहे अध्यक्ष महोदय आपलं, आणि अध्यक्ष महोदय स्मार्ट मीटर आहे आपलं हे अध्यक्ष महोदय. आणि ह्या संदर्भात आपल्या राज्यामध्ये आतापर्यंत 1,23,00,000 लोकांनी लावले आणि फक्त 3,92,000 लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत अध्यक्ष महोदय यामध्ये. त्यामुळे स्मार्ट मीटरवरती सर्वच ज्या 1,23,00,000 लोकांनी लावलेले त्या सगळ्यांच्या तक्रारी नाहीत अध्यक्ष महोदय. हा विनाकारण गैरसमज सभागृहाच्या वतीने पण आणखीन सगळीकडे पसरवला गेला नाही पाहिजे अध्यक्ष महोदय. कारण ज्यांच्या तक्रारी आहेत त्या ठिकाणी आपण प्रत्यक्ष अधिकारी त्या ठिकाणी जाऊन त्या मीटरची पाहणी करतात अध्यक्ष महोदय. श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 9423989781 9423989783 आणि 8605586376. संयुक्त दशावतार संघटनेनं आपली भूमिका मांडली आहे. कोकणची कला म्हणून ओळख असलेल्या संयुक्त दशावतार संघटनेचे पदाधिकारी काय म्हणाले पाहूया. नमस्कार, मी गौरव शिर्के, दशावतार कलाकार. आता दशावतार कलाकार, नाट्यरसिक आणि आयोजक यामध्ये जो मतभेद चालला आहे किंवा जे गैरसमज होत आहेत, हे गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही हे सगळे कलाकार इथे आज एकत्र झालो तुमच्या माध्यमातून. आम्ही ज्यावेळी दशावतार कलाकारांसाठी ₹2,000 मानधन घ्यावं म्हणून एक व्हॉट्सअप ग्रुप गेल्या वर्षी निर्माण केला. मी स्वतः गौरव शिर्के मी व्हॉट्सअप ग्रुप निर्माण केला आणि त्यात आमच्या सिंधुदुर्गातील अगदी 100हून अधिक कलाकार त्या व्हॉट्सअप ग्रुपवर होते. आणि त्यावर आम्ही तो विचार मांडला की दशावतार कलाकार जर संघटित व्हायला हवा आणि दशावतार कलाकाराची जर रोजीरोटी चालायला हवी तर संयुक्त दशावतार नाट्यप्रयोग हा एकच माध्यम आहे ज्याच्यातनं दशावतार कलाकार आपली ताकद आपल्या रसिकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि यासाठी ₹2,000 मानधन प्रत्येकाने ठरवावं अशी आम्ही एक चर्चा त्या ग्रुपवर केली. काही जणांनी त्यांना पॉझिटिव्ह उत्तरं दिली, काही जणांनी निगेटिव्ह उत्तरं दिली. आणि या सगळ्यातनं सुवर्णमध्य साधत आम्ही एक 28 कलाकार एका बाजूला एकत्र झालो. कारण बाकीच्या काही कलाकारांना वाटलं की आयोजक आपल्याला ₹2,000 देतील न देतील याबद्दल त्यांच्या मनात शंका होती. त्यानंतर आमच्यातील एक कैलासवासी प्रशांत मेस्त्री आमच्यातनं निघून गेले आणि त्यानंतर आम्ही 26 कलाकार एकत्र झालो. आणि या 26 कलाकारांनी गेल्या वर्षी ₹2,000 मानधन ही एक चळवळ सुरुवात केली. आणि ही दशावतारातील चळवळ ज्यावेळी जून महिन्यात पहिल्यांदा संयुक्त दशावतार नाट्यप्रयोग व्हायचं त्या पहिल्या महिन्यात आमचा अक्षरशः नाट्यरसिकांनी अगदी नाट्य कलाकारांनी सुद्धा आम्हाला हसण्यावरी घेतलं. कारण तुम्हाला ₹2,000 कोण देणार. अगदी जूनच्या पहिल्या महिन्यात आमचा फक्त 1 ते 2 नाट्यप्रयोग आमचे झाले होते. पण आम्ही कलाकारांनी हिंमत सोडली नाही. घेणार तर ₹2,000 घेणार आणि आम्ही त्या पद्धतीची कला रसिकांसमोर सादर करणार. आणि हे करत असताना गेल्या वर्षीच्या संपूर्ण संयुक्ताच्या हंगामात आम्ही 28 नाट्यप्रयोग केले. आणि हे 28 नाट्यप्रयोग करत असताना प्रत्येकाने ₹2,000 मानधन घेऊनच हा नाट्यप्रयोग सादर केला. आणि हा नाट्यप्रयोग सादर करत असताना आम्ही अशी अट दिली नव्हती की आम्ही ₹2,000 मानधन घेऊनच दशावतार नाट्यप्रयोग सादर करणार. आम्ही नाट्यरसिकांना, आयोजकांना एक हे पण दिला होता की जर तुम्हाला संघर्षाचं नाटक नको असेल आणि तुम्हाला ₹2,000 जर द्यायला जमत नसतील तर तुम्ही भरत भेट, राजा हरिश्चंद्र यासारखी तुम्ही नाट्यप्रयोग सादर करा. जी प्रासंगिक नाट्यप्रयोग आहेत ज्याच्यात संघर्ष नाही असे नाट्यप्रयोग सादर करा. पण दुर्दैव की गेल्या वर्षी आमच्या या संचाकडनं एकच केरेवडे गावात नाट्यप्रयोग सादर झाला, तो म्हणजे भरत भेट. यावरून आमच्या लक्षात आलं की दशावतार जे नाट्यरसिक आहेत संयुक्ताचे त्यांना फक्त संघर्ष आणि ज्ञानप्रबोधन हे संयुक्त दशावतार नाट्यप्रयोगातनं हवं आहे. जेव्हा संघर्षासाठी 2 कलाकार एकत्र येतात तेव्हा पुराणातले असे जे मुद्दे आहेत जे आतापर्यंत रंगमंचकावर समोर आले नाहीत किंवा पुराणातले काही ज्या बाबी आहेत ज्या आतापर्यंत कोणाच्या निदर्शनात आले नाहीत असे कलाकार हे रात्रंदिवस अभ्यास करून ते रसिकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतात. आणि याच्यासाठी अगदी 2-2.5 हजारपर्यंत लोक अगदी लांबून 100 किलोमीटरपर्यंतच्या गाडीचा प्रवास करून तो नाट्यप्रयोग बघायला येतात. पण ही नाट्यप्रयोगाची गर्दी भरतभेट हरिश्चंद्र या नाटकांना दिसत नाही. यावरनं लोक किंवा रसिक हे फक्त ज्ञानार्जन संयुक्त दशावतार नाटकातनं मिळतंय आणि कोणीतरी ते आत्मसात करण्यासाठी येतात, कोणीतरी टाळ्या शिट्ट्या वाजवण्यासाठी येतात. पण प्रत्येक रसिकाला आम्ही सांभाळून घेऊन ज्ञानार्जन करण्याचं कार्य जसं आमच्या पद्धतीने होतं त्या पद्धतीने आम्ही करतो. आणि हे करत असताना आम्ही सामाजिक बांधिलकी सुद्धा आमची राखून ठेवली.
आणि ती म्हणजे गेल्या वर्षी आमच्याच दशावतार नाटकातील एक कलाकार ज्याचा संयुक्ताशी तसा थोडाफार काही संबंध नाही, एकनाथ परब, जो काही गाडीच्या अपघातामुळे घरी होता आणि त्याचे दोन्ही पाय लागत नव्हते. आम्ही सगळे जे आमचे दशावतारी कलाकार आहेत जे 2000च्या रकमेने नाट्यप्रयोग सादर करतात, यांचं जे सार्वजनिक बक्षीस होतं, जे सार्वजनिक पारितोषिक होतं, जी काय आमच्याकडे रक्कम जमा झाली ती आम्ही ठरवू शकलो असतो तर आम्ही आपापसात ती वाटून पण घेऊ शकलो असतो. पण आम्ही तसं न करता ती सामाजिक बांधिलकी दाखवत आमच्या दशावतार कलाकाराला मदत करण्यासाठी, एक उभा राहण्यासाठी हातभार म्हणून आम्ही ती सगळी कलाकाराची जी आमची बक्षिसं होती ती एका कलाकाराला आम्ही सुपूर्त केली आणि सामाजिक बांधिलकीसुद्धा आम्ही आमची पूर्ण केली. आणि अशा रीतीने आम्ही गेल्या वर्षी 28 नाट्यप्रयोग सादर केले आणि आता जून महिन्यातच आमचे या 18 नाट्यप्रयोग पूर्ण झालेले आहेत. नमस्कार, मी नारायण आशेकर. तर एकंदरीत तुम्ही सर्वजण आम्हाला पाहतात, आमचं हे एकत्र आम्ही आलेलो आहे. एकत्र येण्यामागचं कारण हे आहे की एकीचं बळ मिळते फळं, आणि त्याने करून गटबाजी हा जो शब्द काही जो वापरला आहे तो चुकीचा आहे. गटबाजी असा शब्द ज्याने वापरला त्याने तो अभ्यास केला नसेल किंवा त्याला काही माहीत नसेल गटबाजी म्हणजे काय असते. दशावतारामध्ये कुठची गटबाजी नाही आहे. मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करीन. आधी खरं सांगायचं म्हणजे 2000 हा गेल्या वर्षापासून जो कलाकारांनी नियम घालून घेतलेला तो एकाच गोष्टीसाठी, स्वतःच्या हक्कासाठी लढणं आधी गुन्हा नाही आहे. मग आम्ही आमच्या हक्कासाठी लढतो, नाहीतर आम्ही सरकार दरबारी लढतो पण आमच्यासाठी अजून दारच उघडलेलं नाही आहे. म्हणून आम्ही आमच्या स्वतःच्या हक्कासाठी लढणं हा आमचा गुन्हा नाही आहे. म्हणून 2000 आम्ही काय केले तर त्यालाही कारण आहे. कुणावर विरोध म्हणून नाही किंवा कुठचाही भार टाकण्यासाठी नाही. 2000 रक्कम याच्यासाठी आहे की कुठेही नाटक जरी असलं, मालवण असू दे, देवगड असू दे, गोव्यामध्ये असू दे, तर आम्हाला घर सोडावं लागतं 3-4 वाजता. प्रवास खर्च गाडीचा किती आहे, यायचा जायचा, हे तुम्हाला सांगायला नको आहे. त्यात अभ्यास, पुराण, ग्रंथ, बरेच प्रकाश ग्रंथ आता बंद झालेले आहेत. त्याच्यासाठी नवीन नवीन पुस्तकं शोधावी लागतात, 10 दुकानं फिरावी लागतात आणि त्यातून कुठेतरी एखाद दुसरा पुराणचा अभ्यास मिळतो, तो रसिकांसमोर मांडावा लागतो. याच्यासाठी 2000 रुपये केलेले आहेत. दुसरी गोष्ट, संतवाणी आहे, होतीलय भाऊ झालेही भाऊ पण जातीचा असावा. आता संयुक्त नाटक म्हटल्यानंतर आमच्याकडे पाहण्याचा चष्मा वेगळा आहे की बाबा जातीवंत कलाकार म्हणजे ज्याला जी भूमिका घातली. तर आता मला ऐनवेळी भीष्माची भूमिका आली, पण मग तो अभ्यास माझा होता, मग मी भीष्माची भूमिका केली. आता दुसऱ्या गटामध्ये 1000-1500च्या गटामध्ये जे आहेत त्यांना लगेच येऊन 1500ची भूमिका जर घातली असेल, आपला भीष्माची भूमिका घातली असेल, तर ते 1500चा कलाकार सहज स्वीकारू शकत नाही. कुठचा एक टप्पा असतो. एखाद्या व्यक्तीला उदाहरण म्हणून सांगतो की राजकीय मध्ये पंतप्रधान जर बनविला तर त्याला खासदार, आमदार, नगरसेवक, सरपंच हे मरण माहीत नसतं. तसंच एखाद्याला टॉप लेवलची राजाची भूमिका दिली तर त्याला ते माहीत नसणार आहे, म्हणून सेवक, इंद्र असे पद्धतीने भूमिका करावी लागतात. मग लोकांनी आम्हाला निवडलं, आमच्याकडनं अपेक्षा ठेवल्या. मग अपेक्षा ठेवल्या तर त्यासाठी अभ्यास आहे, पुराण आहे. मग तो सगळं आणण्यासाठी सगळ्या ग्रंथांचा अभ्यास करण्यास ग्रंथ विकत घ्यावे लागले. तुम्ही आमच्या घरी येऊन बघू शकता. हे जे कलाकार इथे उभे आहे ते एकही असा नाही की पुस्तकाशिवाय आहे, सर्वांजवळ ग्रंथ आहेत. म्हणून तुम्हाला प्रत्येकाच्या मुखातून वक्तृत्वाच्या माध्यमातून तुम्हाला अभ्यास दिसतो. मी स्वतः 108 नावं सांगितले, पपून नांदुरकरने 100 नावं सांगितले, मी स्वतः 42 गुण सांगितले, 14 मन्वंतर सांगितली, दत्तप्रसाद शणे यांनी अनेक शिष्य घडविले, त्यांच्या ज्ञानार्जनातून बऱ्याच जणांना ज्ञान दिलेलं आहे. मग हे सगळं करताना त्याच्या मागे कष्ट आहेत, परिश्रम आहेत आणि हे आम्हाला रात्र येऊन अभ्यास करावा लागतो. रोज नाटकं असतात, मग उद्या काय बोलायचं, परवा काय बोलायचं, प्रेक्षक तर तेच आहेत. मग या सगळ्या अनुषंगाने अभ्यास करून आम्ही ठरवलं की बाबा 2000 तरी आम्हाला मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, कलाकारांच्या घरी आजारी माणसं आहेत, अंथरुणाला खेळलेले आहेत. मग 700-800 रुपये पाकिटमध्ये घालून दिले तर त्या कलाकाराने आपला बायका मुलांचा सांभाळ कसा करायचा, वैद्यकीय उपचार त्यांच्यावर कसे करायचे. लोककला टिकवण्यासाठी कलाकार सुद्धा जगणं महत्वाचं आहे. मग कलाकाराला जगण्यासाठी त्याला मानधन हवं आहे. प्रत्येक क्षेत्रातली लोक, शिक्षक वर्ग असू दे, एसटी कर्मचारी, सगळ्यांनी संप केलेले आहे की आपल्याला कुठे ते मानधन जास्त मिळावं. आम्ही संप केलेला नाही. संप केला तर लोककला थांबणार आहे आणि आम्हाला थांबवायची नाही, पुढं न्यायची. आता गटबाजी हा शब्द जो त्यांनी उच्चारला आहे तो वृत्तपत्रात दिलेला आहे. मी स्वतः मुंबईमध्ये गेल्या वर्षी होतो. तिथे दुःखद वार्ता झाली, म्हणजे राजू हरियाण हे कलाकार आपल्यातून गेले आणि माझ्या तिथे सिद्धेश कळिंगण होते. सिद्धेश कळिंगण यांना तातडीनं गावी यावं लागलं. मग तिथे त्यांची भूमिका करणारा कलाकार कोण नव्हता आणि सुदैवानं आयोजकांच्या मी तिथं होतो हे त्यांना कळलं. मला त्यांनी कॉल केला, असं झालं. मग त्यावेळी मी बघितलं नाही
तो 1,500 गड आहे की 2,000 गड आहे, तसाच गेलो आणि त्या कलाकाराची मी बाजू सावरली. सिद्धेश कळींच्या जाग्यावर मी स्वतः महाविष्णूची भूमिका केली ऐनवेळी जाऊन, आणि त्यात मला आयोजकाने 3,000चं पॉकेट भरलं. मी ज्यावेळी खोलून पाहिलं तेव्हा त्यांना विचारलं की आम्ही संयुक्तला 2,000 रुपये घेतो, तुम्ही 3,000 का? तर ते बोलले तुम्ही जे काय आता भूमिका सादर केला आणि त्यातून लोकांनी टाळ्यांचा उत्कृष्ट प्रतिसाद दिला, पुराण अभ्यास आम्ही ऐकला, तो 3,000 नाही तो 5,000चा होता. म्हणजे लोक आम्हाला स्वीकारतात, फक्त मध्ये हे गटबाजी करणं हे चालू असतं. आता ओळखोलला नाट्यप्रयोग झाला, त्यात प्रसाद तवटे यांचा अचानक आवाज गेला, कारण मानवी जीवन आहे कधी बदलू शकतं. तिथे महेंद्र कोडो एक राजपट करणारे आमचे व्यवसाय बंधू आमचे मित्र त्यांनी जाऊन खलनायकी भूमिका केली रावणाची. म्हणजे कुठेही गटबाजी नाही, एकमेकाला सावरण्याचा आम्ही प्रयत्न करतो. फक्त फरक एवढाच झाला की लोकांनी आम्हाला त्या पद्धतीनं बघितलेलं आहे, तसा आम्ही अभ्यास करतो आणि त्या पद्धतीचे आम्ही 2,000 ठरविलेले आहेत. आज आम्ही 2,000 ठरविले, आमचा 26 माणसाचा ग्रुप केला म्हणून त्यांचाही 15-16 माणसांचा ग्रुप चालतो. पुढे दुसराही ग्रुप येईल, म्हणजे सर्वांना रोजीरोटी मिळते आहे असं माझं तर मत आहे. कुठे गटबाजी नाही, आम्ही सर्व कलाकार एकच आहोत, एकमेकाच्या प्रसंगाला जातो. नमस्कार, माझं नाव संदेश वेंगुर्लेकर. विषय आला पैशाच्या दृष्टिकोनातून जर बघायचं झालं तर आज फक्त संयुक्तच नाही तर आपण वर्षभराचा जर विचार केला तर आज जे कोणी कलाकार, आम्ही आज दशावतार कलावंत प्रत्येक वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम करतो. एक चांगली दर्जेदार कंपनी जर बघितलं तर साधारण वर्षभरात 150 नाटकं करते. 150 नाटकाप्रमाणे आता जर सरासरी बघितलं तर 500 ते 600 रुपये आज प्रत्येकाची नाईट आहे. आता 500 ते 600 रुपये नाईट आहे, जर त्याने ते 150 दिवस भरले तर, कारण आपल्या व्यावसायिक सारखा किंवा जॉब सारखा इथे पगार नाहीये. जर त्याने तो दिवस भरला तर त्याला पैसे मिळतात. आज जर त्याने 150 दिवस भरले तर 500 ते 600 रुपये, मी म्हणतो 600 रुपयाने त्याला वर्षभरात तो 90,000 रुपये कमवतो. पण हे 90,000 रुपये दिसतात, पण त्याच्या मागे त्याला लागणारा जो कलर आहे, रंगपटासाठी केसाच्या मुकुटापासून ते पायात बूट घालतो, त्याचा जर तुम्ही एक पूर्ण खर्च जर काढला तर तो साधारण 20 ते 25,000चा आहे. आणि हा दरवर्षी का खराब होतो तर रात्रभर काम करून तो जो घाम येतो त्या घामामुळे तो ड्रेस पुढच्या वर्षी त्या कलाकाराला मिळत नाही. आणि आज लोकांच्या अपेक्षा ह्या उंचावलेल्या आहेत. आज लोक भाषणापेक्षा तो कसा दिसतो ह्याच्याकडे जास्त बघितलं जातं. मग ते जर 25 ते 30,000 रुपये जर त्याचे गेले तर साधारणतः त्याच्या हाती राहिलेत फक्त 50 ते 60,000 रुपये. त्याच्यात मी पेट्रोल हे पकडतच नाहीये, कारण येण्या जाण्याचा खर्च आणि ह्या ज्या गोष्टी बघितल्या तर त्याच्याकडे जेमतेम जो वर्षभर फुल टाइम दशावतार करतोय, फक्त त्याचा पेशा एका दशावतार कलावंतच आहे, बाकी तो काही करत नाही. त्यामुळे होतं काय की त्या 40-50 हजार रुपयामध्ये त्याची रोजीरोटी, त्याचं कुटुंब, त्याच्या मुलांचं शिक्षण त्या ह्याच्यात होत नाही. म्हणून तो कलाकार त्या मालकांकडून पुढच्या वर्षीचे ऍडव्हान्स घेतो आणि ते वर्ष कसं तरी भागवून काढत असतो. ही एका दशावताराची व्यथा आहे. कारण का, आम्हाला अजून शासनी दरबारी न्याय मिळाला नाहीये. आणि आज म्हणूनच आम्ही जो काही निर्णय घेतला त्या निर्णयावर आम्ही ठाम का आहोत की ती जी काही जमापुंजी आमच्याजवळ आली असेल तर त्याचा आमच्या कुटुंबाला, मला एक हातभार लागू शकतो, हा एकच दृष्टिकोन घेऊन आम्ही हे पाऊल पुढे टाकलेलं आहे. नमस्कार, मी दत्तप्रसाद शेणे. आम्ही इथं उपस्थित असणारे सर्व कलाकार ज्यांनी स्वतःची किंमत 2,000 अशी केलेली आहे त्यातलेच आम्ही आहोत. गंमत काय होते, आम्ही सर्वजण एकामेकाच्या हाताघात करून एक मतानं आपल्या समोर हजर आहोत. काही जणांना येणं शक्य झालं नाही, उदाहरणार्थ सुधीर तांडेल, बाबा मयेकर, मामा माळकर म्हणा, किंवा आपले मोरेश्वर सावंत काही कामानिमित्त अडकले. पण जेव्हा कुठले आयोजक कॉल करतात तेव्हा आमचे यातील काही जण सांगतात की आम्ही आमची 2,000ची किंमत केली, तो आमचा ग्रुप आहे, त्या ग्रुपचे जर सर्वजण असतील तर आम्ही येऊ. त्यात आम्ही एक हे ठेवलेले आहे, जर समजा जे गाव आयोजक म्हणून आयोजन करतायत त्यांच्या गावातील जर दशावतारी कलावंत असेल तर त्यांना घ्यायला आम्ही मुभा दिलेली आहे. मग आमचा कोण असेल तो पॅव्हेलियन मध्ये बसेल. पण हा विचार करून आम्ही या गोष्टीसाठी आयोजकांशी बोलणं करतो. कुठल्याही आयोजकांवर जबरदस्ती करत नाही. त्यामुळे या कलाकारांचं नाव घेऊन डायरेक्टली काही जणांचे कॉल येतात, कुठेतरी भ्रम पसरवले जात आहेत की आजचीच गोष्ट
आज एका आमच्या हार्मोनियम वादकाने दशावतारातला मला कॉल केला आणि म्हणाले की तुम्ही त्या आयोजकांच्या नाटकाला मयूर गवळीला आणि सुयश ठाकूरला जायला दिलं नाही म्हणून. ताबडतोब कॉल कॉन्फरन्सला घेतल्याबरोबर समोरच्या आयोजकांना नाही म्हणून सांगितलं. असं काही सांगितलंच नव्हतं मयूर गवळीने आणि सुयश ठाकूरने. आधी माझ्याबाबत चर्चा करताना काय केली की शेणईने सांगितलं जाऊ नको म्हणून. तेव्हा मी कुणालाही जा किंवा नको हे सांगण्याचा मला वैयक्तिक अधिकार नाही. हा सर्वांचा एक मताचा 2000 रुपयाचा निर्णय आहे. दुसरी गोष्ट काय तर अनेक जणांचं मत आहे की हा 2000 रुपयांचा ग्रुप आहे तो बंद करावा आणि सर्वांनी एकत्रित यावं. निश्चितच चांगला विचार आहे. पण जेव्हा गौरवने ग्रुप काढला होता तेव्हा किमान ग्रुपमध्ये संयुक्तांसाठी जाणारे कलाकार 125 तरी होते. मग त्यातले आपण 30च बाजूला का? कारण त्यावेळी कुणीच काही बोलत नव्हतं. ग्रुपवर भीती होती प्रत्येकाच्या मनात 2000 रुपये आपली किंमत मान्य करतील की नाही रसिक. पण ज्यांनी चळवळ उभी केली ते ठाम झाले आणि आम्ही ठाम आमच्या मताला राहिलो. पण यामुळे फायदा आणि तोटा काय झाला याकडे जरा कोणीतरी लक्ष दिला का? समजा इथं आम्ही आहोत ते कलाकार नेहमी संयुक्तांचे चेहरे आहोत. कुठल्या तरी गावातील आयोजकाला जर आयोजन करायचं झालं असतं ना तर आमची किंमत 1200 असली असती किंवा 1000 असली असती तर सगळी नाटकं सिंधुदुर्गातली जवळपास एक 10-20 सोडून आमचीच सगळी झाली असती. कारण काय रसिकांना आम्ही आहोत फक्त किंमत वाढवल्यामुळे नको आहोत. त्यामुळे ते काय म्हणताय की हे सर्व तुम्ही एकत्र करा. तुमची वैयक्तिक तुम्ही किती रुपये ते सांगा 3000 4000 5000 सांगा आम्ही द्यायला तयार आहोत. पण एकत्रित करा. नाही आम्ही आमची किंमत 2 केली आणखी देऊ नका. पण जर तुम्हाला असं वाटेल की सगळेजण एकत्र व्हायला पाहिजेत. खरं तर आज फायदा काय झाला तर आमचा 2000चा ग्रुप झाला तर कोणाचा तरी 1500चा ग्रुप झाला. त्या 1500 ग्रुपमध्ये 30 जण वावरत आहेत. हवं तर मी पुढे जाऊन सांगतोय आमची बॅच सिनियर आहे त्यानंतरची पुढची बॅच सध्या वावरते. त्यानंतरची पुढची बॅच एखादी असेल नवोदित असतील त्यांची एक बॅच तयार करा. त्यांना 1000 रुपयाचा एक छानपैकी गट तयार करून त्यांची सुद्धा होऊ देत संयुक्त नाटकं. सर्वांची संयुक्त नाटकं होऊ देत. सर्व कलाकारांना संधी मिळू दे. याबाबत आमचं दुमत नाही. पण तुम्ही जर मिक्स करायचं म्हणत असाल तर भविष्यात आम्ही हा निर्णय नक्कीच घेऊ. सर्वजण गट खुला करू. आमचा गटबाजी म्हणतात तर. पण आमच्या काही मागण्या आहेत. आज जसे आम्ही 2000 आमची किंमत केली तसाच आमच्या बरोबरचा सुद्धा कलाकार 2000चाच असावा म्हणून आम्ही ग्रुप काढला होता. तेव्हा कलाकारांचा आम्हाला पाठिंबा नव्हता. आता पुढच्या वर्षी समजा आम्ही हे खुलं केलं तर कदाचित आयोजक एखाद्या गावाचे असतील. आता माणगुलीचे आमच्या बरोबर आता आयोजक आहेत. त्यांना गौरव शिर्के हवा असेल, सागर गावकर हवा असेल, नारायण हवा असेल आशेकर आणि त्या व्यतिरिक्त आणखी दुसरा कलाकार हवा असेल. नक्कीच आम्ही त्यांना देऊ संधी. पण आमची एक अट असणार त्या कलाकाराला सुद्धा तुम्ही कंपल्सरी 2000 रुपये द्यायला हवेत आमच्या बरोबर. कारण काय यापूर्वी जी संयुक्त नाटकं झाली उदाहरणार्थ राजा सोमेश्वर शतगुबडेश्वर नाटक या नाटकात मी राजा करायचो. पप्पू नांदुरकर शतगुबडेश्वर करायचे. शतगुबडेश्वर 5 संघर्ष करायचा आणि मी 4 संघर्ष माझ्या वाट्याला होते. आम्हाला सुद्धा 1000च पाकिटात होते. पप्पू नांदुरकर 5 संघर्ष करायचे त्यांनाही 1000 पाकिटात होते. आणि ब्रह्मराक्षस तो टाइमपास एक एंट्रीचा होतो. फक्त महत्वाचा गाभा आहे तो नाटकाचा. पण तो ब्रह्मराक्षस त्याला सुद्धा 1000च पाकिटात होते. मग तेव्हा तुम्ही सर्वांना 1000नच मोजला. मग आता जरी हा गट आम्ही सर्वांनी जर आम्ही एकत्र काम करण्याचा विचार केला तेव्हा सुद्धा काय सर्वांना तुम्हाला 2000च या पुढे द्यावे लागतील. हा आमचा घाट असेल, हा आमचा निर्णय असेल. पण त्याचबरोबर आहे काय या आमच्या वैयक्तिक निर्णयामुळे आणखी 30 जणांचं एक कुटुंब संयुक्ताला आपल्याला दिसतंय. मी तर म्हणतो आणखी 1900 अशा प्रकारे प्रत्येक कलाकाराच्या अनुभवानुसार दशावतारातल्या प्रवासानुसार प्रत्येकाला पैसे देऊन त्यांचा एक गट होऊ दे आणि त्यांची एक संयुक्त नाटकं होऊ दे. आता मुद्दा मी महत्वाचा बोलतोय. आम्ही हे नक्कीच करू. सर्वजण नक्की करू. पण आमची एक अट असेल सर्वांसाठी. ती रसिक प्रेक्षक मायबापांसाठी काय तर जो राजा आपल्या अंगावर 24,000चा ड्रेस घालतोय त्या 24,000चे पैसे त्याच्या पगारातून म्हणजे त्याच्या मिळणाऱ्या उत्पन्नातून वजा होण्यापेक्षा हे जर सरकारकडून जर मिळाले असते तर मिळाले कशाला? हे मिळण्यासाठी खरी तजवीज होतीच. सांस्कृतिक मंत्रालयामध्ये दशावतार कला नमूद आहे आणि त्या कलेला
4 लाख रुपयाचं पॅकेज मिळत आहे आणि ते कलाकारांच्या हाती जात नाही म्हणून आम्ही बंड पुकारला कोरोनामध्ये संघटना निर्माण करून, पण ते अजूनही कलाकारांना मिळत नाहीये. यासाठी आमची खास करून विनंती आहे, सर्वांनी या गोष्टीचा घाट घातला पाहिजे आणि इथं ही गोष्ट उजेडात आणण्यासाठी आम्हाला खूप सहकार्य करणं गरजेचं आहे. तसंच या कोकण 7 लाईव्हच्या मंचावरून आम्हाला अगदी सांगायला आवडेल की सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजी यांच्याकडं गेल्या जुलै महिन्याच्या स्टार्टअपला म्हणजे कालची 2 तारीख 1 वर्ष पूर्ण झालं, आशिषजी शेलार साहेबांबरोबर श्रीयुत नारायण राणे, माननीय नारायण राणे आणि आम्ही संघटनेचे पदाधिकारी तसंच मुंबई संघटनेचे अध्यक्ष आम्ही भेट घेतली होती. त्यावेळी आमच्या मागण्या मागितल्या होत्या की पहिली मागणी होती की ओळखपत्र सर्व कलाकारांना मिळावं आणि तेच ओळखपत्र शासनाच्या प्रत्येक गोष्टीसाठी ग्राह्य धरणं गरजेचं आहे. दुसरी आमची अट होती की कलाकारांना जे पॅकेज मिळतंय ते कलाकारांच्या अकाउंटवर येत नाही, त्यामुळे डायरेक्टली कलाकारांच्या अकाउंटवर डीबीटी प्रणालीद्वारे वितरण करण्यात यावं. त्याबरोबर अट होती की सिंधुरत्न वगैरे या अनेक योजना आहेत, या योजनांच्या माध्यमातून सुद्धा कलाकारांना त्यांच्या अंगावर असणारी ड्रेपरीसाठी खर्च पुरवण्यात यावा. अशा प्रकारच्या आमच्या आमच्या मागण्या होत्या. त्यावेळी सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार साहेबांनी आम्हाला शब्द दिला 2 महिन्यात पूर्ण होणार, पण आजपर्यंत अद्ययावतो या अटी मान्यता झालेल्या नाहीत, याची कुठलीही अंमलबजावणी झालेली नाही. अलीकडेच आमदार प्रमोद जगताप साहेबांनी सुद्धा हा विषय लेखी स्वरूपात दिलेला आम्हाला कळतोय सांस्कृतिक मंत्री महोदयांना. मी तर आज या मंचावरून विनंती करतोय, आम्ही सर्व ऐक्यातच आहोत. कदाचित संयुक्तात आम्ही वेगवेगळे वावरत असो, मंडळात तर नाटकाच्या आम्ही सगळ्या एका भावानं नाटकं करतो, मग कुणाचाही बाबतीत दुजाभाव नाही, तिथं 2000 1000 वगैरे काही प्रश्न उरत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर संघटनेचं काम करायचं झालं तर एका झेंड्याखाली आम्ही सर्व सिंधुदुर्गातले 1,500 ते 2,000 कलाकार आम्ही एकत्र येऊन काम करणार आहोत. आम्ही ऐक्यात आहोत, कारण आज आमच्याकडे 1,500 कलाकारांची नोंदणी झालेली आहे. ती नोंदणी आम्ही मंत्रालयाकडे पाठविलेली आहे, पण कुठलीही अंमलबजावणी नाही. तेव्हा या मंचावरून कोकण 7च्या आम्ही पुन्हा त्यांच्या आधी वैयक्तिक आभार मानून आम्ही विनंती करत आहोत की प्रत्येक सिंधुदुर्गातील प्रत्येक पक्षाचे प्रत्येक शाखा प्रमुख म्हणा किंवा प्रत्येक प्रतिनिधी अधिकारी या सर्वांनी व्यक्तींनी या दशावताराला न्याय देण्यासाठी आपल्या लोकप्रतिनिधींना सांगणं गरजेचं आहे. त्यासाठी या मंचावरून पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, तसंच आमदार निलेशजी राणे, आमदार दीपकभाई केसरकर, सन्माननीय आमदार प्रमोदजी जटार साहेब, या सर्वांना आमची कळकळीची विनंती आहे की सांस्कृतिक मंत्री महोदय आशिषजी शेलार हे आपले कोकणातील आहेत म्हणतो आपण, मग या दशावतार कलेच्या कलावंताकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. तेव्हा आम्ही ज्या मागण्या केल्या आहेत त्या आमच्या मागण्या आपण लवकरात लवकर आज हा व्हिडिओ प्रदर्शित झाल्यापासून एक 15 ते 20 दिवसात किंवा 1 महिन्यात हा पूर्णत्वास कराल अशी मी माझ्या पेटाऱ्याच्या गणपती गजाननाकडे नम्र प्रार्थना करतोय. आणि नक्कीच या आमच्या चळवळीला आणि या आमच्या कलाकारांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही आम्हाला सपोर्ट कराल, कारण लोककला कधी जगणार, ही दशावतार 700-800 वर्षाची परंपरा असणारी लोककला कधी जगणार, जेव्हा हा कलाकार जगेल तेव्हा. मग कलाकार जगवणं हे आता मी सर्वस्वी माझ्या सिंधुदुर्गातील लोकप्रतिनिधी तसंच सर्व पत्रकार बंधू आणि मीडिया यांच्यासाठी, कारण त्यांच्या लेखणीतून आणि व्हिडिओ प्रदर्शनातून या बातम्या वारंवार प्रदर्शित होऊ दे. आणि माझं सर्व रसिक प्रेक्षक मायबापांना, कारण प्रत्येक वाडीत प्रत्येक गावात तुम्ही राहतात तिथं पक्ष आपले कितीही असतील पण सर्व पक्षांनी एकत्र येऊन आम्हा सर्वांना सपोर्ट करून दशावतारी कलावंतांच्या मागण्या सांस्कृतिक मंत्रालयाकडून पूर्ण करून घ्याव्यात ही अखेरची नम्र विनंती करतो. आणि आमचा चळवळीचा घाट 2000चा आहे. आम्ही आमची किंमत 2000 केलेली आहे. भले तुम्ही आमचं नाटक होऊ दे अथवा नको होऊ दे, आमचा कुणावरही राग नाही, रुसवा नाही, रोष नाही. तेव्हा काही उणं धुणं अधिक जास्त कमी जास्त आमच्या कोणाच्या बोलण्यातून झालं असेल तर सर्वांच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो. तसंच हा आमचा ग्रुप आम्ही आमच्या एकमतानं आहोत, तसं सर्व दशावतार कलावंतांनी एकमतानं एक विचारानं वावरावं आणि आपल्या दशावताराला सुवर्ण काढावा ही नम्र विनंती करतो. आम्ही थोडक्यात थांबतो. धन्यवाद. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये.
ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 1064 77. देवगडातील प्रस्तावित अणुऊर्जा प्रकल्पाविरोधात आंबा काजू बागायतदार आणि व्यापारी महासंघानं 3 जुलै रोजी जलसमाधी आंदोलन छेडलं. हे आंदोलन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली माजी खासदार विनायक राऊत, माजी मंत्री महादेव जानकर यांच्या विविध राजकीय पक्षाचे नेते उपस्थित होते. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनही सज्ज झालं होतं. पोलिसांचा मोठा फौजफाटा आंदोलनाच्या निमित्तानं तैनात करण्यात आला होता. आंदोलक राजू शेट्टी यांच्या घोषणेनंतर जलसमाधी आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलं. आंदोलन करताना या ठिकाणी पोलीस देखील अडवत आहेत. आपण पाहू शकता जे जलसमाधीसाठी आंदोलन करत आहेत ते पोलीस देखील त्यांना अडवत आहेत आणि आंदोलन करण्यापासून परावृत्त करत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठा पोलीस फौजफाटा देखील तैनात करण्यात आलेला आहे. या मिठमुंबरी समुद्रकिनारी या ब्रिजच्या खाली या ठिकाणी सुरक्षा रक्षक देखील मोठ्या संख्येने तैनात करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता आणि हा जवळपास काही क्षणांचाच हा विषय आहे आणि या ठिकाणी खूपच मोठा लोक मागणी करत आहेत की कलेक्टरला बोलवा. पण अजून देखील या ठिकाणी कलेक्टर काही दाखल झालेले नाहीत. आपण पाहू शकता पोलीस विभाग या ठिकाणी सतर्क झालेला आहे आणि जे काही आंदोलक आहेत त्यांना पाठी खेचण्यात प्रयत्न करत आहेत या ठिकाणी पोलीस लोक. देवगड तालुक्यातील आंबा उत्पादक शेतकरी नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीमुळे नुकसान भरपाई मिळावी म्हणून शासन दरबारी दाद मागत आहेत. आतापर्यंत त्यांच्या झालेल्या मोर्चा आंदोलने दडपण्याचेच प्रकार सरकारने केले असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. त्यांच्या मागणीप्रमाणे आम्हाला जी नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालूच ठेवणार असे त्यांनी पवित्र भूमिका घेतला आहे. याचाच एक भाग म्हणून आज त्यांनी जलसमाधी आंदोलन केले होते. जलसमाधी आंदोलन व मेळावा असं तारामुंबरी बीच येथे आयोजित करण्यात आलं होतं. या मेळाव्यासाठी स्वाभिमान संघटनेचे राजू शेट्टी, राकपचे नेते महादेव जानकर, माजी खासदार विनायक राऊत, वैभव नाईक, विलास साळसकर, सुशांत नाईक, साक्षी वंजारी, मंगेश सावंत असेच मुनगे हिंदळे गावचे सरपंच, मनसेचे नेते असे अनेक मान्यवर या ठिकाणी वेळी उपस्थित होते. मेळाव्या झाल्यानंतर हे जलसमाधी आंदोलन करायचे होते. मात्र जलसमाधी आंदोलन हे राजू शेट्टी व महादेव जानकर यांच्याच नेतृत्वाखाली करायचे होते. मात्र सर्व पोलीस यंत्रणा येथे उपस्थित असलेल्या प्रशासनाने राजू शेट्टी व महादेव जानकर व इतर मंडळींना तारामुंबरी खाडी येथे जाण्यात विरोध दर्शवला. तेथे तिथपर्यंत त्यांना पोचूही दिलं नाही. मात्र पोलिसांची नजर चुकून देखील येथील शेतकरी गणेश वाळके, गणेश गावकर
शरद वाळके, संजय आचरेकर, अजय नानेरकर अशी 6 मंडळी पोलिसांची नजर चुकून दुसऱ्या बाजूने आंदोलनासाठी उतरली व त्यांनी अर्धा तास पाण्यात राहून आंदोलन केलं. अर्ध्या तासानंतर विनंती केल्यानंतर पोलिसांनी मात्र ते बाहेर आले. मात्र जिल्हाधिकारी यांना बोलवा असे त्यांनी ठाम निर्णय घेतला होता. तोपर्यंत हटणार नाही. मात्र पोलीस प्रशासन पाण्याचा वाढता प्रवाह वाढता व पोलीस प्रशासनाला सहकार्य करा अशा विनंतीमुळे हे आंदोलन त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केले आहे. अशी आंदोलनं मात्र चालूच राहणार असल्याचे यावेळी राजू शेट्टी यांनी सांगितले. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. देवगड इथं आयोजित अणुऊर्जा प्रकल्पाविरोधी जाहीर सभेला विविध राजकीय पक्षांचे नेते, शेतकरी, आंबा काजू बागायतदार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेत बोलताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. त्यांच्या फायद्यासाठी त्यांच्या हस्तकाकर्मी चालवलेली व्यवस्था म्हणजे ही आजची शासन व्यवस्था झालेली आहे. लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. गुन्हा दाखल करा त्या अदानीवर, गुन्हा दाखल करा त्या अंबानीवर. पुढे आम पर्यावरणाचे लचके ते तोडायला लागलेले आहेत. पण त्यावेळी तुम्ही काही बोलत नाही. बोलायची तुमच्यामध्ये हिंमत नाही. आणि सामान्य माणसाला कुठं अमित शहाचा धिक्कार केला त्याला तडीपार करा, मोदीचा धिक्कार केला त्याला तडीपार करा, आणि कुणाचा धिक्कार केला त्याला तडीपार करा. एक दिवस आम्हीच तुम्हाला तडीपार केल्याशिवाय सोडणार नाही हे लक्षात ठेवा. शिशुपालाचे 99 अपराध भरल्यानंतर 100वा अपराध झाल्या शिशुपालाचा सुद्धा सुदर्शनानं छेद केल्याशिवाय या परमेश्वरानं त्याला सोडलेला नाही. तेव्हा 99 अपराध व्हायच्या आधीच सावध राहा एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. हा लढा आपल्याला तीव्र घ्यायचा आहे. आम्ही काय सरकारकडे भीक मागत नाही. आंबा आणि काजू उत्पादकाकडनं तर मदत घेऊच, आमचा हक्क आहे तो. कारण आम्ही करदाते आहोत. इमानदारीनं सरकारला कर भरतो आणि त्याच कराच्या पैशातून आम्ही काही रक्कम आंबा काजू उत्पादकांना मदतीसाठी मागतोय. आम्ही काही भीक नाही मागत. आम्ही आमचा हक्क मागतोय, आमचा अधिकार मागतोय. आणि त्याचबरोबर आम्हाला चांगल्या पद्धतीनं जीवन जगायचा अधिकार आहे. अरे या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातून वर्षाला आंब्याच्या निर्यातीतून आणि आंब्याच्या पल्पच्या निर्यातीतून 1100 कोटी रुपयाचं परकीय चलन मिळतंय. मी तुम्हाला सांगतो हा अणुऊर्जा प्रकल्प जर इथं आला तर मी तुम्हाला सांगतो आपली बाजारपेठ युरोपात आहे, आपली बाजारपेठ जपानमध्ये आहे, आपली बाजारपेठ अमेरिकेत आहे आंब्याची. आणि ते लोक अत्यंत सजग आहेत. अणुऊर्जेच्या आजूबाजूला कुठलाही खाद्यपदार्थ तयार झाला तर ते आपल्या देशामध्ये येऊन देत नाहीत. म्हणजे उद्या आपल्या आंब्याची बाजारपेठ जाणार आहे, आपल्या काजूची बाजारपेठ जाणार आहे. यदा कदाचित ते मासे सुद्धा घेतील का मला शंकाच वाटते. आणि मग या कोकणामध्ये काय शिल्लक ठेवणार आहात तुम्ही? म्हणजे तुम्ही आम्हाला जगून देत नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं जगत असलो तर तिथं सुद्धा तुम्ही आमच्या आळ मांजर यावं तसं आडवं येणार, हे आम्ही चालू देणार नाही. हे एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. आणि म्हणून आज आम्ही वैफल्यग्रस्त होऊन तुम्ही आम्हाला जगूनच देणार नसाल तर मग आम्हाला जाऊन दे समुद्रात, जाऊन दे आम्हाला जलसमाधी घ्यायला. आम्ही घेतो जलसमाधी. कारण तुम्ही आम्ही जिवंत असताना तुम्ही आमच्यावर राज्य करू शकत नाही. आमच्या मुडद्यावर राज्य करायचं असेल तर तुम्ही खुशाल करा. पण जोपर्यंत या 5.5 कोटी शरीरामध्ये आमचा जीव आहे तोपर्यंत आम्ही तुमचा अन्याय सहन करणार नाही. हा निर्धार व्यक्त करायला आम्ही इथं आलेलो आहे. आणि त्यामुळं माझी सरकारकडे एवढीच मागणी आहे, एक तर शांतपणानं आम्हाला जलसमाधी घेऊन द्या, नाहीतर मग हा प्रकल्प पहिल्यांदा हद्दपार केल्याचं सांगा. हा प्रकल्प रद्द केल्याचे ठराव जिल्हा परिषदेमध्ये आले पाहिजेत, पंचायत समितीमध्ये झाले पाहिजेत, नगरपालिकेमध्ये झाले पाहिजेत. त्याचबरोबर प्रत्येक लोकप्रतिनिधीने ज्यांना कोकणातल्या लोकांनी मतं दिलेली आहेत त्यांना या प्रकल्पाच्या विरोधामध्ये भूमिका घेतली पाहिजे. त्यांना आंबा काजू उत्पादकाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेतली पाहिजे. जर
सरकारची तिजोरी या उद्योगपतींच्या साठी खुले आम रिकामी केली जात असेल तर मग निसर्गाच्या तडाख्यामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्याला मदत करण्यासाठी यांना मदतीचा चेक देताना त्यांच्या हाताला लकवा आला झालाय काय, त्यांचे हात का कापतात याचं कारण आपली भीती त्यांना राहिलेली नाही. ती भीती तुम्हाला निर्माण करावी लागेल. आपण लढत राहूया, कारण आपण सत्यासाठी लढतोय. सत्तेसाठी लढायला आम्ही इथं आलेलो नाही. इथला कुणीही माणूस आणलेला आहे. अरे भाड्यानं मला कोण घेणार? मला मुळामध्ये मी 2002 साली माझं सगळं आयुष्य शेतकऱ्यांना समर्पित केलेलं आहे. तेही तुम्हाला सांगतो का, कारण 2002 साली अशी ही काय यांची कुणाची स्टाईल आहे की अशाच कुठल्या तरी एका साखर सम्राटाच्या स्टाईल मुळे माझ्यावर जीवघेणा हल्ला झालेला होता. मी मरून पडलोय म्हणून माझं प्रेत असंच टाकून हल्लेखोर पळून गेलेले होते. शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी मला वेळेवर दवाखान्यात नेला. 2 महिने मृत्यूची झुंज देऊन मी पुन्हा उठून बसलो आणि त्याच वेळी निर्धार केला की मला मिळालेलं आयुष्य हे शेतकऱ्यांनी बोनस म्हणून दिलेलं आहे. त्यामुळे उरलेलं आयुष्य शेतकऱ्यासाठी मी समर्पित केलेलं आहे. आणि म्हणून मी इथं या ठिकाणी मी इथं झालो नाही. या मोदींचे सहकारी असणारे देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी 2017 साली तिथं मंदसौर मध्य प्रदेश मध्ये 6 शेतकऱ्यांचा बळी घेतलेला होता. त्या ठिकाणी सुद्धा मी त्या शेतकऱ्यांच्या मागे खंबीरपणाने उभा राहण्यासाठी जाऊन गेलेलो होतो. आणि त्यावेळी मी या शिवराजसिंग चौहानची खुर्ची काढून घेतलेली होती. एवढा उठाव त्या मध्य प्रदेशमध्ये केलेला होता. मी सगळ्या देशामध्ये करतो. आणि कोकण तर माझा शेजारी आहे. अरे आंब्यापासून माझा मतदारसंघ सुरू होतो, अनुस्कुड्यापासून माझा मतदारसंघ सुरू होतो. मी इथला शेजारीच आहे, मी काय लांबचा आलेला नाही. आणि राणे साहेब तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही महाराष्ट्रावर फिरता हिंदूंचा कैवार घेऊन, पण हे सगळे हिंदूच आहेत. हे मारायला लागले त्यांचं पहिला बघा. हे कोण आहेत? हे कोण आहेत? हे हिंदूच आहेत आणि त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. सरकार तुमच्यासाठी 12 वर्षापूर्वी नाशिकचा कुंभमेळा फक्त 2,500 कोटी मध्ये झालेला होता. आणि आज 12 वर्षानंतर आता काय झालं, तो कुंभमेळा 35,000 कोटीवर गेला. कशासाठी? कमिशनसाठी. ते घोडे आला बघितला की नाही, कुणाची किती वाटते ते. म्हणजे सरकारच्या तिजोरीवर दरोडा टाकायला त्यावेळी तुमच्या तिजोरीत पैसे आहेत आणि आंबा उत्पादकाला द्यायला तुमच्याकडे पैसे नाहीत, काजू उत्पादकाला द्यायला तुमच्याकडे पैसे नाहीत. आणि तुम्ही देत तर काही नाहीच, पण दुष्काळात 13वा महिना म्हणावा त्या पद्धतीनं तुम्ही आहेत तेच आमचा जे उपजीविका आहेत ते काढून घ्यायचा प्रयत्न तुम्ही करताय. जरा तरी लाज वाटली पाहिजे. जर तुम्हाला आम्हाला काय द्यायचं नाही तर मग अणुऊर्जा प्रकल्प आणून आमची शेती का नष्ट करायला लागलाय? आमचं आरोग्य का धोक्यात आणताय? आमचं अस्तित्व का नष्ट करायला उठलाय? तुम्ही आरामात मुंबईत राहिलो, तुम्हाला हवा बदल करण्यासाठी तुम्ही परदेशात निघून जाल, युरोपात निघून जाल, पण आम्हाला वर्षानुवर्ष याच भूमीमध्ये राहायचं आहे, याच जागेत राहायचं आहे. आम्हाला इथं आमच्या पद्धतीनं जगून द्या, आमच्या अस्तित्वावर उठवू नका, एवढंच आमचं सांगणं आहे. आणि काय करणार आहे तुम्ही? आमचे केसेस कराल, गुन्हे दाखल कराल. किती गुन्हे दाखल करणार आहात? अस्वलाला कधी केसाचं वजन असतं का? मग ते अस्वला केस जास्त आहेत, केस आहेत त्याच्यापेक्षा जास्त आमच्या अंगावर डोक्यावर केसेस आहेत. काय फरक पडणार आहे? अजून काही केसेस होतील, पण एक लक्षात ठेवा, न्याय देवतेकडे थोडा वेळ लागतो, विलंब लागतो. देर आहे लेकिन अंधेर नाही आहे. कालच न्यायमूर्ती माधव जामदारने सनसनीत सरकारला सांगितलेलं आहे, पोलिसांनाही मी सांगतो. काय सांगितलंय? मुंबई उच्च न्यायालयानं सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करणं म्हणजे देशद्रोह आहे. तुम्ही त्याच्यावर कारवाई करू शकत नाही, तडीपारी करू शकत नाही. मुंबई उच्च न्यायालयानं तुमची अब्रू वेशीवर टाकलेली आहे. सरकार म्हणजे
जनता म्हणजे सरकारची गुलाम नाही. अरे भारतीय प्रजासत्ताकाची आम्ही व्याख्या काय केली? लोकांनी लोकांच्यासाठी लोकांच्या मार्फत चालवलेली व्यवस्था म्हणजे शासन व्यवस्था. पण तुम्ही काय केलेलं आहे? अदानी अंबानीच्या सोयीसाठी, त्यांच्या लहरीसाठी, त्यांच्या फायद्यासाठी, त्यांच्या हस्तकाकर्मी चालवलेली व्यवस्था म्हणजे ही आजची शासन व्यवस्था झालेली आहे. लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. गुन्हा दाखल करा त्या अदानीवर, गुन्हा दाखल करा त्या अंबानीवर. रेटा कसा असतो याचं उदाहरण सांगतो. राऊत साहेब, आमच्या कोल्हापूर जिल्हा परिषदेवर भाजपची सत्ता आहे, त्याच्या मित्रपक्षांची सत्ता आहे. पण गेल्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये एक मताना ठराव झाला, आम्हाला शक्तीपीठ महामार्ग नको, आमच्या जिल्ह्यातून हद्दपार करा. ही असते जनतेची ताकद. हा असतो जनरेटा. हा जनरेटा आपल्याला सुद्धा तयार करावा लागेल. आणि म्हणून इथं संजय गावडे आलेले आहेत, अजून काही जिल्हा परिषद सदस्य असतील, मला माहित सगळ्यांच्या ओळखी नाहीत, पण जिल्हा बाकी कोण आलेच नाहीत. त्यांना विचारा, तुमचं काही इतक्या जनतेशी काही देणं घेणं आहे का नाही? जिल्हा परिषदेमध्ये ठराव झाला पाहिजे, आम्हाला अणुऊर्जा प्रकल्प सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नको असा ठराव झाला पाहिजे. आणि त्या ठरावाला विरोध कोण कोण करतंय तेही आम्हाला बघायचं आहे. ठराव मांडल्यानंतर ठराव विरोध कोण करतंय हेही आम्हाला बघायचं आहे. पंचायत समितीमध्ये ठराव झाला पाहिजे, ग्रामपंचायतीमध्ये ठराव झाला पाहिजे, गाव सभेमध्ये ठराव झाला पाहिजे, नगरपालिकेमध्ये ठराव झाला पाहिजे. कारण अख्ख्या कोकणाच्या अस्तित्वाचा प्रश्न तयार झालेला आहे. या अणुऊर्जेतून बाहेर पडणाऱ्या पाण्यामुळे मला जे काही तज्ञ लोकांनी सांगितलं त्या पद्धतीनं समुद्राच्या आज जवळजवळ 3 किलोमीटर पर्यंत तापमान पाण्याचं वाढणार आहे. पाण्याचं तापमान जर का वाढलं तर पाण्यातला ऑक्सिजन कमी होतो, हे एवढं आम्हाला साधा ज्ञान आहे. आणि मग ऑक्सिजन कमी झाला तर अंडी घालायला मासे कुठे येतात? किनाऱ्याला येतात. म्हणजे त्यांच्या प्रजननावर त्याचा परिणाम होतो. म्हणजे माशाचं उत्पादन घटलं तर मत्स्य दुष्काळाचा धोका निर्माण होतो. उद्या आमच्या मच्छीमारांनी काय करायचं? तुमच्या वाढवणच्या बंदरावर येऊन तिथे काय म्हातारी म्हणून काम करायचं काय? तुमच्या अदानीच्या मॉलवर जाऊन, अंबानीच्या मॉलवर जाऊन खासगी सुरक्षा रक्षक म्हणून दंडुका हातात घेऊन काम करायचं? एका बाजूला तुम्ही म्हणताय की कोकणातल्या पोरांनो बाहेरून कोकणात या आणि आहे इथं जे काही थोडाफार रोजगार करून जगतायत त्यांना देशी रोजगार लावायला लागलेला आहे. लाज नाही का वाटत? अरे इथं तुम्हाला मगाशी गणेशने सांगितलं 400 कोटी रुपये खर्च करून जो काही एमटीडीसीचा प्रकल्प उभा केलेला होता तो का चालू केला नाही? तो का बंद आहे? या प्रश्नाचं उत्तर द्या. कारण पर्यटनातून आपोआपच रोजगार निर्मिती झाली असते. पर्यटनातून खऱ्या अर्थानं इथल्या तरुणांना काम मिळालं असतं. ते तुम्ही कधी केलं नाही. तुम्ही इथल्या आंबा उत्पादकांच्यासाठी काही केलं नाही, इथल्या काजू उत्पादकांच्यासाठी काही केलं नाही, तुम्ही आमच्या मच्छीमारांच्यासाठी काही केलं नाही. मगाशी काका लोकेंनी सांगितलं की 15 ऑगस्ट पर्यंत मच्छीमारांना बंदी असताना सुद्धा मग जर का तुमचे वाले जर येत असतील, डॉलर येत असतील तर ते कुणाच्या आशीर्वादाने येत आहेत? ते कसं येत आहेत? आणि मग वेळ प्रसंगी कायदा हातात घेऊन त्या सुद्धा बोटी आम्हाला कधीतरी पाण्यात बुडवावे लागतील, हे लक्षात ठेवा. कोकण वाचवायचं असेल तर वेळ प्रसंगी या सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये कराव्या लागतील. अरे इथले मच्छीमारी संपली तर तुम्हाला महिन्याला मिळणारे हप्ते तरी मिळतील का याचा तरी विचार करा. आणि मग म्हणायचं हे तिकडनं घाटावरनं येऊन आम्हाला काय शहाणपणा शिकवतात, आमच्या लोकांची डोकी भडकवतात. आम्ही काय डोकी भडकवायला आलेलो नाही, आम्ही सांगायला आलेलो आहे खरं काय खोटं काय. आम्ही सांगायला आलेलो आहे जर अन्याय होत असेल तर लढा, आम्ही छातीचा कोट करून तुमच्या मागे उभा राहू हे सांगायला आलेलो आहे. कुणी म्हटलं ते आम्ही त्यांचा पाहुणचार करतो. माहितीसाठी सांगतो, मी शाकाहारी माणूस आहे. तुम्ही काय पाहुणचार करणार माझा? शाकाहारी माणसाला तुम्ही काय वरण भातच घालणार? ते काय तिकडेही आम्हाला मिळतात. मी काय मासे खात नाही, मच्छी खात नाही, मटण खात नाही, चिकन खात नाही, मग खेकडा खात नाही. मी काय खाणार आहे तुमचं? पाहिजे तर प्रेमानं दिलेलं तुमचा एखादा आंबा खाईल,
ते तर काय तुम्ही यावर्षी दिले, वाचलेला सुद्धा आंबा तुम्ही मोठ्या प्रेमाने दिलाय. पण मी या ठिकाणी आलेलो आहे, याचं कारण मी कुणाची डोकी भडकवायला इथं आलेलो नाही आहे. मी अन्यायाच्या विरोधामध्ये लढायला शिकवायला इथं आलेलो आहात. आणि लढता नुसतं लढा म्हणून सांगायला आलेलो नाही, आपण लढू. आणि लढता लढता आमचे महादेव जानकर साहेब आहेत, आम्ही ठरवलेला आहे तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून लढायचा हा निर्धार करण्यासाठी इथं मी आलेलो आहे. आणि म्हणून इथं कुणी म्हटलं मला भाड्याला, आम्ही या ठिकाणी जलसमाधी घ्यायला आलेलो आहे. म्हणजे ही उद्वेगाची भावना आमच्या मनामध्ये का निर्माण झाली, कारण गेले 4-5 महिने झालं सातत्यानं आम्ही आंबा आणि काजू उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर लढतोय. अनेक मेळावे घेतले, मोर्चे काढले, ओरसला काढला, कणकवलीला मुंबई गोवा हायवे 2 तास रोखून धरला, मुंबईला मुख्यमंत्र्यांच्या घरावर गेलो. अजून काय करायला पाहिजे होतं? या आंधळ्या बहिऱ्या मोठ्या सरकारला काय आमचा आवाज ऐकायला आला नाही? काय मागत होता कोकणातला शेतकरी? पहिल्यांदा काहीतरी शेतकरी मागत होता तुमच्याकडे. या दळबद्री सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत आणि काही लोक त्याचा क्रेडिट घेत आहेत, श्रेय घेत आहेत की आम्ही आंबा उत्पादकाला 209 कोटी रुपये मिळवून दिले. हे सांगायला लाजा वाटत नाहीत का? अरे तुमची तिजोरी खाली होते नको त्या कामासाठी, ठेकेदारांना पोहोचण्यासाठी. त्यातनं तुम्हाला कमिशन मिळतंय म्हणून तुम्ही जर सांगितलं असतं तर आम्ही आंबा काजू उत्पादकांनाही सांगितलं असतं, सरकार जे काय होईल देईल त्यातलं 10% आपण परत दिलं असतं. त्यांना नावं सांगायची, फक्त त्यांच्या अकाउंटला जमा केले असते. पण तुम्ही दळबद्रीपणा दाखवला. काजू उत्पादकाला तर वाऱ्यावर सोडलंच, आंबा उत्पादकाला फक्त एका कलमाला 220 रुपये दिले. अरे मुंबईतला भिकारी घेतो का 220 रुपये? तुम्ही आमच्या त्या भूमिपुत्रांना 220 रुपये द्यायला लागतात. एका मजुराच्या अर्ध्या दिवसाची मजुरी तरी द्यायची, त्याची मजुरी 500 रुपयापेक्षा जास्त आहे. आणि तुम्ही ते जे काही नुकसान झालं त्याला काही आम्ही जबाबदार नव्हतो. हे जे कोकणामध्ये वेगवेगळे पर्यावरणाचं वाटोळं करणारे प्रकल्प आलेले आहेत, त्यामुळे अत्यंत संवेदनशील असणाऱ्या आंबा आणि काजू उत्पादनावर विपरीत परिणाम झालेला आहे. सावंत साहेब सांगतील तुम्हाला, मी काय त्यातला तज्ञ नाही, पण मी एक अनुभवी शेतकरी आहे, मला माहिती आहे. का आंब्याला मोहर येऊन गेला, का काजूला पीक आला नाही? कारण हे कोकण तुम्ही विद्रुप केलेलं आहे. हे कोकण पूर्वीचं राहिलेलं नाही आहे. असे एक प्रकल्प तुम्ही इथं आणले की ज्यामुळं इथल्या पर्यावरणाचं सगळं संतुलन घडला आणि असली संवेदनशील असणारी सगळी पिकं आमची आता नष्ट व्हायला लागली. भात शेती तर संपल्यात जमा आहेच. कोकणात राहिलेले शेती फक्त आंबा आणि काजू पुरते. आणि मग तीही संपवायचा तुमचा विचार आहे का? एका बाजूला भाषा करायची की आम्ही कोकणचा कॅलिफोर्निया करू, पण कुठे मात्र कोकणचा राजस्थानचा वाळवंट करायची तुमची कृती आहे. लाज वाटली पाहिजे तुम्हाला जरा काहीतरी. अरे तुम्हाला प्रकल्प आणायचे तर मगाशी राऊत साहेबांनी सांगितलं तसं आणा की, आम्हाला त्रास होणार नाही असे सोलर प्रकल्प आणा. तुम्ही अगदी पवनचक्क्या उभा करा, त्यातनं वीज निर्माण करा. वीज काय फक्त अणुऊर्जेतूनच तयार होते का? तुम्ही एवढं ऊन पडायला लागलंय, सारखं तापमान वाढत चाललेलं आहे, त्या उन्हात तयार करा की वीज. आम्ही काय नको म्हटलं काय तुम्हाला? पण नाही, त्या अदानीला आणि अंबानीला पोचण्यासाठी आमच्या कोकणातल्या माणसाचा बळी गेला तरी बेहतर, पण त्यांना आम्ही उपाशी मरून देणार नाही असा निर्धार जणू काही त्या नरेंद्र मोदींनी आणि देवेंद्र फडणवीसने केलेला दिसतोय. त्यासाठी आमचा बळी देतात, आम्ही हे कदापि होऊन देणार नाही. 2 सरपंचांचं मी अभिनंदन करतो की खऱ्या अर्थानं
ज्या लोकनियुक्त सरपंच पदाची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे त्याबद्दल त्यांचं मी खास अभिनंदन करतो. आणि लोकांनी आपल्याला सरपंच केले गावाच्या कल्याणासाठी गावाच्या बाजूला खंबीरपणाने उभा राहणं आपलं कर्तव्य आहे आणि त्यामध्ये ते राहिले. पण फक्त 2 गावाचा प्रश्न नाही आहे, अख्ख्या कोकणाचा प्रश्न आहे, अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्याचा प्रश्न आहे, अख्ख्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे ज्यांना लोकांनी निवडून दिलंय ते सगळे लोकप्रतिनिधी आता लोकांच्या बरोबर राहिले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. कोकणात पाऊस पडल्यानंतर वर्षा पर्यटनाला बहर येतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यामध्ये असणारा सावडाव धबधबा हा आकर्षक आणि सुरक्षित मानला जातो. हा धबधबा आता प्रवाहित झाला असून पर्यटक देखील याचा आनंद घेत आहेत. कोकणामध्ये पाऊस सुरू झाला की वर्षा पर्यटनाला बहर येते आणि तशाच पद्धतीने आपण बघतोय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यामध्ये हा जो सावडाव धबधबा आहे तो प्रवाहित झालेला आहे. आपण या धबधब्यावर बघणार आहोत की सध्या जे पर्यटक येत आहेत आणि ह्या पर्यटनाचा आनंद घेत आहेत. या ठिकाणी येण्याचं कारणच हे आहे कारण ह्या ठिकाणी ज्या असणाऱ्या सुखसोयी म्हणजे ग्रामपंचायत प्रशासनाने या सावडावच्या ग्रामपंचायत प्रशासनाने येथे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी चेंजिंग रूम बनवले आहेत. तसेच पद्धतीने एक या ठिकाणी सेल्फी पॉईंट देखील बनवलेला आहे आणि या ठिकाणी जे सुशोभीकरण झालं आहे गेल्या वर्षी ज्याचं सुशोभीकरण झालं त्यानंतर मग त्या पद्धतीने हे सुशोभीकरण हे या इथल्या पर्यटकांना आकर्षण करून घेतं. आणि आपण बघतोय की काही पर्यटक आहेत ते देखील या जो धबधबा आहे प्रवाहित झालेला धबधबा त्याचा आनंद घेत आहेत. हा धबधबा आहे तो सुरक्षित आणि चांगला धबधबा मानला जातो. या ठिकाणी जर समजा येणारा पर्यटक असेल त्याला समजा भूक लागली किंवा चहा पाणी नाश्त्यासाठी वरती हॉटेलं देखील आहेत. कारण आपण संध्याकाळी जर समजा पर्यटनाचा आनंद घेतला तर आपल्याला चहा आणि भजीचा मोह आवडत नाही आणि त्यामुळे वरती भजी असेल मक्याची कणसं असतील हे खाण्यासाठी बरेच जण उत्सुक असतात, आतुर असतात आणि ते त्याचा आनंद घेऊ शकतात. तशाच पद्धतीने आपण बघतो की हा धबधबा जो आहे तो आता प्रवाहित झालेला आहे. सावडाव धबधबा बाहेर आला कसं वाटतं आता? भारी वाटतं, मस्त वाटतंय. कोर्स पण खूप चांगला आहे इकडे. पहिला आलेलो आम्ही एवढं डेव्हलप नव्हतं आहे. लाईक क्लीन आता टॉयलेट्स आहे, चेंजिंग रूम आहे, खाण्यासाठी पण बऱ्याच गोष्टी असतात. तर पहिला असं नव्हतं. सो लाईक खूप डेव्हलप झालं आहे आणि कणकवलीपासून जवळच असल्यामुळे आम्हाला कसं कोणालाही कोणी मुंबईवरून आलं तर त्याला दाखवता येतं इकडे की बाबा आमच्या एरियात पण असं काहीतरी मस्त छान डेव्हलप झालं आहे. तर भारी वाटतं इकडे येऊन. मस्त. तुम्ही देखील एन्जॉय करताय? हम खूब एंजॉय कर रहे हैं. यहाँ पे बहुत अच्छा लगता है आके. मुंबई से आते तो मज़ा आता है. कहाँ से आए आप? मुंबई से आए. ये लोग इधर ही रहते हैं. देखने के लिए आए? हाँ, छुट्टियों में आते रहते हैं ना. लांबून येणाऱ्या पर्यटकांनी इथे यावं, निसर्गाचा आनंद घ्यावा, इथे स्वच्छता राखावी आणि येताना सावकाश यावे. आणि इथे बाजूला धरणाचं काम चालू आहे त्यामुळे तिथे कोणी पण जास्त अल्लडबाजी करू नये. आपल्या जीवाला सांभाळून पर्यटनाचा आनंद घ्यावा हीच विनंती आहे. सावडाव धबधब्यावर लाखो पर्यटक भेट देतात. तर आता हा प्रवाहित झाल्यामुळे आता बहुसंख्य पर्यटक यायला सुरुवात होईल. म्हणजे शनिवार रविवार असेल तर इथे मोठी गर्दी असते, बुधवारी देखील असते आणि त्यामध्ये सुट्टीच्या दिवशी तर आणखी गर्दी वाढते. त्यामुळे या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात येतो. पण सध्या तरी हा धबधबा प्रवाहित झालेला आहे आणि येण्यासाठी पर्यटक आता सुरू झालेली आहे. त्यामुळे बहुसंख्य पर्यटक आता सावडाव धबधब्याला भेट देतील एवढं मात्र निश्चित. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड. या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनीही सरकारवर निशाणा साधत जनतेच्या हितापेक्षा उद्योगपतींचे हित जपलं जात असल्याचा आरोप केलाय. आम्ही
सरकार बदलणारी माणसं आम्ही आहोत. महाराष्ट्राचं सरकार राऊत साहेब, मी आणि राजू शेट्टी नसतो आणि तुम्ही नसता तर बनले असते काय मुख्यमंत्री मागच्या वेळेस? आम्ही सरकार घालणारी माणसं आहोत हे लक्षात ठेवा. म्हणून कोकणच्या जनतेला हे सांगण्यासाठी आलेलो आहे, आमची ज्या ज्या ठिकाणी ताकद आहे तुमच्या मागे आम्ही उभा करू. मी आता देवगडमधनं येताना मला एक पोलीस अधिकारी भेटला राऊत साहेब, आणि त्यांनी सांगितलं, जानकर साहेब अंगावर काटा फुटलाय, तुम्ही आमच्यासाठी लढाई करताय, आम्ही जरी पोलीस जरी असलो तरी आमच्यासाठी तुम्ही आलेला. अनु ऊर्जा काय, मी बी इंजिनियर आहे, मी बी टाईपिस्ट आहे सावंत साहेब. एन्व्हायरमेंटल इफेक्ट काय असतो तो आम्हाला चांगला माहित आहे इकडून बघता. तेव्हा माझी तुम्हाला कोकणवासियांना विनंती आहे, आज आम्ही मतं मागण्यासाठी आलो नाही, अनु ऊर्जा झालाच नाही पाहिजे ह्यासाठी कोकणासाठी आज आम्ही पाऊल टाकलेलं आहे. आपल्या आरोग्यावर परिणाम होणार आहे. तुम्हाला डेव्हलपमेंट जर कोकणची करायची आहे तर कॅलिफोर्निया करू शकता, काश्मीर सारखी अवस्था आमची इथं, टुरिझम सेंटर वाढवू शकता. पण तुमची नियत आणि नीती अंदानीनं आबानीला विकलेली आहे, म्हणून तुमचं वाटोळ होत चाललेलं आहे बाजूला. आज वीज कोणाची, अंबानीची. काल मी विमानाला आलो होती, विमान बी कोणाचं, एअरपोर्ट बी अदानीचं, मीटर बी कोणाचं, अदानीचं स्मार्ट मीटर. काही दिवसानं राऊत साहेब, शेट्टी साहेब ऑक्सिजन देखील तुम्हाला अदानीचा घ्यावा लागेल, अदानीचा. आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, जगात लबाड मुख्यमंत्री कोण आहे? त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. करू नका. जगात एक नंबरचा लबाड मुख्यमंत्री कोण असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे. त्याची आम्हाला अंडीपिली माहित आहे. मीही त्या कॅबिनेट मध्ये होतो, मला चांगलं माहित आहे. आता तुमचा पालकमंत्र्याकडे राऊत साहेब एक मत्स्य खाता आहे, माझ्याकडे 3 खाती होती, कॅबिनेट मे बी होतो. त्यामुळे मी त्यांना सांगू इच्छितो, तुमची खरीच ताकद राणेबंधूंची आहे का बीजेपी, तर तुम्ही प्रकल्प पहिलं नामंजूर करा, आम्ही तुमचं स्वागत करू. अहो ह्यांना कोण विचारतंय? दिल्लीत बसतात अमित शहा, मोदी, आणि फायनल करतात ही 4 जणी. नंतर ह्यांना कळतंय की हे काढलंय म्हणून, आणि ह्यांना आपण तुम्ही नेतं म्हणताय. कसली राणे स्टाईल काय जाऊ, काय स्टाईल हे काय नाही. आता आपली स्टाईल चालू करू, तुम्ही काळजी करू नका. त्यामुळे बांधवांनो घाबरू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ देखील राऊत साहेब आम्ही तुमच्या मागे उभा करू. काहीच काळजी करू नका, तुम्ही एकटं समजू नका, आम्हाला कधीही बोलवा. मी आता राऊत साहेबांना राजस्थानला सांगितलं, असं पार्सोलेक चालू करा, 10-12 ठिकाणी चालू करा, त्या ठिकाणी छोटे छोटे मेळावे देखील आम्ही येऊ. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आणि पोलीस काय आपलीच पोर आहेत, त्यांच्या आंबा बागा चालल्यात, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही आमच्यावर केसेस नाहीत का? नागपूरला माझ्यावर, राजू शेट्टीवर पहिली केस झाली, आम्हाला 2 लाख रुपये माफ व्हायला. काल आंबा ह्याच्या तिकीला आम्हाला नेऊन ठेवलं जेलमध्ये. काय घाबरू नका, हे सरकार आपला आणू आणि आपणच आपल्याला केसेस काढून टाकू. तुम्ही काळजी करायचं काही कारण नाही. म्हणून बांधवांनो माझा तुम्हाला पाठिंबा आहे. अणुऊर्जासाठी आम्ही तुमच्या मागे खंबीर उभा राहू, आणि हे प्रकल्प झाले नाही पाहिजेत. म्हणून गावागावात त्या 2 सरपंचांचं अभिनंदन करीन की तुम्ही अशी माणसं तयार करा, चळवळ उभा करा की त्या गावातून झालं पाहिजे. उद्या हे कोण मंत्री, आमदार, खासदार कोण फिरू शकणार नाही. गावं ज्यावेळेस तयार होतील ना तेव्हा सरकार काय करू शकत नाही. आपलं गाव हे सरकार बनवा, ही आधी सांगण्यासाठी तुम्हाला आलोय. आम्ही तुमच्यावर आहोत, तुम्ही काळजी करू नका, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आम्हाला बोलवलं, तुम्ही आम्हाला स्वागत केलं, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करून आपली रजा घेतो. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. माजी खासदार विनायक राऊत यांनी अणुऊर्जा प्रकल्प मानवजातीसाठी धोकादायक असल्याचं सांगत हा लढा शेवटपर्यंत सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. मालवणी भाषेत अणुऊर्जा प्रकल्प रद्द व्हावा यासाठी कोकणातल्या देवस्थानाला मालवणी भाषेत साकडं घातलंय. रक्षण करता, या कोकण भूमीचं रक्षण करता, ही तुझ्या कृपेने उभी राहिलेली कोकण भूमी, आणि कोकण भूमी नष्ट करण्यासाठी आता काय राक्षस इलेले असत, आणि त्या राक्षसांच्या माध्यमातून अणुऊर्जा प्रकल्प येत असा. अणुऊर्जा प्रकल्प किती घातक असा तो सावंत साहेबांनी सांगितलं असा. अख्ख्या
जगाने तो अणुऊर्जा प्रकल्प नाकारलो. अमेरिकेत नाही, रशियात नाही, थायलंड नाही, कुठे खरंच नाही. तो प्रकल्प अणुऊर्जा प्रकल्प आमच्या या कोकणातल्या हिंदे, मुंडगे आणि राजापूर मध्ये येऊ घालतात. त्यांच्या दलालांका पोचण्यासाठी, त्यांचे खिसे भरण्यासाठी. तर जे जे या भूमीला नष्ट करणारे प्रकल्प असे घेऊन येतील त्यांना त्यांची जागा दाखव आणि अणुऊर्जा प्रकल्प या अरबी समुद्रामध्ये बुडवून टाक रे महाराजा. महाराजा घातलाय कसा, तू ऐकलंस कसा, आणि पावल्याशिवाय तू राहणार नाही. माझ्या खात्री आहे. अणुऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात लढा देणाऱ्या लढ्यातला मी सर्वात अनुभवी असा कार्यकर्ता आहे. राजापूरच्या जैतापूरच्या अणुऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात तो लढा सुरू केला. त्यानंतर रिफायनरीचा लढा उभा राहिला, त्याच्यामध्ये सहभागी झालो. जैतापूरच्या अणुऊर्जामध्ये सहभागी झालो आणि आता पुन्हा एकदा देवाभाऊने ह्या कोकणवासियांसाठी नितेश भाऊच्या सांगण्यानुसार हा विषारी प्रकल्प आणायचा जो प्रयत्न केला त्या या लढ्यामध्ये सुद्धा आम्ही तेवढंच सहभागी होणार आहोत. कारण म्हणजे हा लढा साधा सुद्धा नाही. तुम्ही राजापूरची रिफायनरी बघा, जैतापूरचा अणुऊर्जा प्रकल्प बघा, आता कुंभवडा असेल किंवा आजूबाजूच्या गावामध्ये झालेली यापूर्वीची रिफायनरी बघा, आताचा अणुऊर्जा प्रकल्प बघा. काय मला कळत नाही सरकारचं डोकं फिरलंय की काय नेमकं जागेवर तरी आहे का. तुम्ही काय बघितलं की आमच्या एका आंब्याच्या झाडाला फक्त 5,000 रुपये द्या, फक्त 5,000 रुपये. एका काजूला फक्त 3,000 रुपये द्या. जास्त काय मागितले नाही. 5,000 आणि 3,000 रुपये. सोनं झालंय 1.5 लाख रुपये तोळा, त्याच्यामध्ये 5,000 रुपये म्हणजे काहीच नाही. पण त्यांनी 5,000 3,000 सोडा. त्यांनी जेवढा मोठा राजा उदार झाला त्या 5,000 3,000च्या ऐवजी हे राज्यकर्ते म्हणाले की तुम्हाला आम्ही शेकडो करोडो रुपये देऊन टाकतो, करोडो रुपये देऊन टाकतो. आणि त्यासाठी त्यांनी अणुऊर्जा प्रकल्प देऊन टाकला. मग असे डॉक्टर सावंत साहेबांनी सांगितलं तर खरंय, अत्यंत अभ्यासूग्रस्त आहेत ते. अणुऊर्जा हा बोलायला जरी छोटा शब्द असला तरी सुद्धा संपूर्ण मानवजात नष्ट करणारा प्रकल्प म्हणजे अणुऊर्जा प्रकल्प. आता हे नारायणराव राणेंना नाही कदाचित समजणार. नितेश राणे मंत्रिपदाच्या घमेंडीत असतात, त्यांना सुद्धा समजून घेण्याची तेवढी त्यांची कुवत नाही. त्यांनी धमकी दिली, ठीक आहे जो विरोध करेल त्याला राणे स्टाईलने आम्ही सपोर्ट टाकू. हे राणे स्टाईल म्हणजे काय श्रीधर नाही, राणे स्टाईल म्हणजे काय मंचेकर. अरे असल्या धमक्या आम्ही रत्नागिरीच्या त्या सगळ्या प्रकल्पाच्या वेळेला अनेक वेळेला ऐकलं आणि घालून ठेवलं खाली. नारायण राणेंच्या आणि नितेश राणेंच्या धमक्या आम्हाला नवीन नाही आहेत. हिंमत असेल तर ह्या राणे स्टाईलचा प्रताप त्यांनी राजू शेट्टी साहेबांवर करावा, विनायक राऊतांवर करावा आणि जानकर साहेबांवर करावा, वैभव नाईकांवर करावा. तुमच्या लाठ्या काठ्या पोलिसांच्या पडतील त्यावेळेला पडतील, पण राणे स्टाईलने धरा. लोकांच्या जीवन मरणाचा लढा जर तुम्ही संपवण्याची भाषा करत असाल तर आम्ही सुद्धा मेलेल्या आईचं दूध प्यालेलं नाहीये बाबांनो. आमचं सुद्धा धमनीमध्ये रक्त आहे, आमच्या सुद्धा धमनीमध्ये रक्त आहे. आमची भूमी कशी वाचवायची, आमच्या भूमिपुत्रांना कसं वाचवायचं, त्यांचं रक्षण कसं करायचं. अरे अणुऊर्जा म्हणजे काय, ही पिठाची गिरण वाटली काय किंवा काजू प्रोसेसिंग प्लांट वाटला काय. मगाशी तुम्ही टेक्सटाईल पार्कचा उल्लेख केला. मी खासदार असताना ऍग्रिकल्चर पार्लमेंटरी कमिटीमध्ये होतो, त्यावेळेला मी कोकणामध्ये टेक्सटाईल पार्कची मागणी केली. दुर्दैवाने केंद्रीय मंत्र्यांनी उत्तर दिलं की तुमच्याकडे कापूस कुठे आहे. मी म्हटलं इचलकरंजीला आहे की टेक्सटाईल पार्क, 150 किलोमीटर खाली आलं तर त्याच्यामध्ये काय बिघडलं. पण टेक्सटाईल पार्क द्यायचं नाही, गारमेंट पार्क द्यायचं नाही आहे, सोलर एनर्जी पार्क उभा करा म्हणून सांगितलं, तिथे द्यायचं नाही. आज जैतापूर मध्ये हजारो हेक्टर जमीन
अणुऊर्जेच्या नावाखाली संपादित केली, कंपाऊंड घातलं आणि आता फक्त तिथे भूत आणि देवतारच राहतात, बाकी कोण माणसं जातच नाही तिथे, बाकी कोण जात नाही. पण जैतापूरच्या अणुऊर्जा प्रकल्पाच्या निमित्ताने ज्या वेळेला लढाऊ होत होता, दुर्दैवाने ह्या पोलिसांनी गोळी घातली आणि आमचा 28 वर्षाचा तबरेज तिथे मृत्युमुखी पडला. त्याच्या बलिदानातून, तबरेजच्या बलिदानातून जैतापूर प्रकल्प जमीन जरी त्यांनी हडप केली तर प्रकल्प आम्ही होऊ दिला नाही आणि म्हणून आंदोलनाची तीव्रता ही अधिकाधिक करावी लागेल. अणुऊर्जा प्रकल्प कदाचित दुर्दैवाने मुंड्यामध्ये आणायचा प्रयत्न करतील, पण त्याचे दुष्परिणाम हे पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बॉर्डरवर असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापूरच्या सुद्धा काही गावांना त्याचे दुष्परिणाम भासवल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून केवळ मुंड्यामध्ये अणुऊर्जा होतोय, हिंदळ्यामध्ये अणुऊर्जा होतोय, आम्हाला काय करायचंय असं समजून कोकण वासियांनी किंवा सिंधुदुर्ग वासियांनी तसं समजू नका बाबांनो. हिंदळा आणि मुंडगे म्हणजे आपला गाव सुद्धा तो भस्मसात करण्याचा प्रकल्पाचा तेवढा मारा होऊ शकतो आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन अधिकाधिक तीव्र करावं लागेल. आपल्याला तो 220च्या पुढे ते गेलेच नाही आणि म्हणून तुम्ही सांगितलं ते खरं आहे. केवढा मोठा राणा भीमरावी थाटामध्ये पालकमंत्र्यांनी घोषणा केली, मी वाढवून देणार, काय दिलं? ठाणे नगर पोलीस ठाण्याअंतर्गत सागर कारिवडेकर, सचिन राणे, प्रीती राणे आणि इतर आरोपींविरुद्ध 185 कोटींच्या कथित फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. 1358हून अधिक गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याचा आरोप आहे. तर आरोपी आणि इतर नातेवाईकांकडील जवळपास 15 ते 18 कोटींची आलिशान वाहनं अद्याप जप्त न केल्यानं याबाबत गुंतवणूकदारांनी सवाल उपस्थित केलाय. तपास अधिकारी रवींद्र मांडलिक यांनी सत्र न्यायालय आणि उच्च न्यायालयात सादर केलेल्या ॲफिडेव्हिट आणि रिमांड रिपोर्टच्या आधारे गुंतवणूकदारांनी काही गंभीर प्रश्न उपस्थित केले. गुंतवणूकदारांचा आरोपी न्यायालयीन कागदपत्रांनुसार आतापर्यंत केवळ 3 वाहने जप्त करण्यात आली आहे. मात्र अद्याप जप्त न झालेल्या आलिशान वाहनांची एकूण किंमत अंदाजे 15 ते 18 कोटींपेक्षा अधिक असू शकते, असा दावा गुंतवणूकदारांनी केला असून त्या वाहनांवर जप्तीची कारवाई का करण्यात आलेली नाही, असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. उल्लेखित वाहनं BMW 530i, BMW X7, मर्सिडीज, पोर्शे, ऑडी Q7, फॉर्च्युनर, BMW X1, लॅम्बोर्गिनी आदी वाहनं सागर कारिवडेकर, प्रीती राणे, सलोनी कारिवडेकर आदींच्या नावे आहेत. आरोपी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावावरील अंदाजे 15 ते 18 कोटींपेक्षा अधिक किमतीची आलिशान वाहनं जप्त करून त्यांचा लिलाव केल्यास पीडित गुंतवणूकदारांना मोठा दिलासा मिळू शकतो. मात्र ही कारवाई अद्याप का करण्यात आलेली नाही, असा सवाल गुंतवणूकदारांनी उपस्थित केला. या पार्श्वभूमीवर पोलीस महासंचालक महाराष्ट्र यांच्याकडे संबंधित RTO कडून माहिती मागून सागर कारिवडेकर, सलोनी कारिवडेकर, सचिन राणे, प्रीती राणे आणि त्यांच्या नातेवाईकांच्या नावावरील सर्व आलिशान वाहनांवर तातडीनं जप्तीची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. गुंतवणूकदारांचे वकील ॲडव्होकेट राजेश दत्तू काकड यांनी महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक मुंबई यांना सादर केलेल्या निवेदनातील माहिती तसेच न्यायालयात सादर करण्यात आलेल्या कागदपत्रांच्या आधारे ही माहिती प्राप्त झाली आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.